मंडळी सगळ्यात आधी ही आहे वजरी आणि ही किती रुपयाला भेटली मंडळी? तर मला भेटली करेक्ट 220 रुपयाला. मी मगाशी येताना जस्ट मार्केटमधून घेऊन आलोय. काय इंटेस्टाईन काय. तर कशा काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिलं तर तुम्हाला गुड आफ्टरनून आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जाऊ. तर मंडळी आज आहे 19 फेब्रुवारी. तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि प्रेरणास्थान आज श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. तर त्याबद्दल तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि मंडळी तुम्हाला माहितीच आहे काल आपला ॲडसेन पिन आलेला आहे, तर खूप खुश आहोत आणि ते तुमच्यामुळे सगळ्यांमुळे शक्य झालेलं आहे. आणि आता थंबनेल तुम्ही बघितलातच. तर मंडळी मी गाडीवरती जाऊन आलेलो आहे आणि आज रविवार आहे, तर मी लवकरच घरी आलो आहे आणि जेवण वगैरे झालेलं आहे. दुपारचा टाईम आहे आणि आता आम्ही बनवायला घेत आहोत. जसं की तुम्ही बघितलात थंबनेल, तर वजरी बनवतोय. आमच्याकडे र वापरतात, कोण ड पण वापरतात, वजरी पण बोलतात. तर आता कशा प्रकारे साफ करायची आणि काय प्रोसेस असेल आणि कशा प्रकारे बनणार आहे तुम्हाला आता दिसणार आहे. सो लेट्स गो. आई इकडे ऑलरेडी खाली काम चालू आहे आईचा, तर जाऊया वळूया. आणि ज्यांना कोणाला माहिती नाही त्यांनी अजिबात चुकवू नका. एक जबरदस्त रेसिपी आहे आणि माहिती असेल तरी पण बघा, कारण तुमच्याकडे वेगळ्या पद्धतीने बनवत असतील. आमच्याकडे कोकणात आहोत आम्ही, मालवणी पद्धतीने बनवतोय. सो लेट्स गो, बघूया कशा प्रकारे आणि काय करायचं आहे. तर मंडळी सगळ्यात आधी ही आहे वजरी आणि ही किती रुपयाला भेटली मंडळी? तर मला भेटली करेक्ट 220 रुपयाला. मी मगाशी येताना जस्ट मार्केटमधून घेऊन आलोय. गोट इन्स्टंट काय इंटेस्टाईन काय इंग्लिशचं जुताडू केलंच मग. मंडळी इट्स अ फन पार्ट. आणि आता आपण बघूया आई कशा प्रकारे काय करायचं आहे ते आई तुम्हाला सांगेल. आता काय करूचं आहे, आधी व्यवस्थित 4-5 पाण्यातनं धुवून काढायची. आधी सगळ्यात आधी धुवून काढूया. पहिल्यांदा आधी हे धुवून घेऊया. मंडई व्यवस्थित क्लीन करून घ्यायची आहे. आणि जर नवीन कोण असेल आणि तुम्हाला माहिती नसेल तर मटन शॉप मध्ये जरा वेगळं वाटतं. मटन शॉप मध्ये जायचं आहे आणि तुम्हाला फक्त सांगायचं आहे की वजरी द्या म्हणून. हे काय वेगळं म्हणजे काय, आपल्या पोटात पण असंच असणार आहे. असं नाही, वेगळं काय नाही, असं नाही. आमच्या पोटात हात घालू नको. मंडई पटापटे 2-3 वेळा पाण्यातनं काढून घेऊया, क्लीन करून घेऊया. नंतर बघूया पुढची प्रोसेस काय असणार आहे. तुम्हाला दिसणारच आहे. हे असं करून घ्यायचं. रबर सारखं वाटतं ना, आतडे ना. हा आतडे. नंतर मग गरम पाण्यात टाकायचे आणि सगळे परतून घ्यायचे. थोडक्यात क्लीन करून घ्यायचा व्यवस्थित. तर मंडई पाण्यात तर धुवून घ्यायचीच आहे. आणि त्याच्याबरोबर मंडई जसं की बोललो या आतड्या आहेत, तर मंडई ही आतडी असते ती परतवून घ्यायची असते. आणि मग ती अशा प्रकारे दिसते, म्हणजे उलटी साईड करायची असतं नाही, तर ती साफ होते. पलटून घ्यायची तर ती साफ होणार व्यवस्थित, कारण ही खायची वस्तू आहे मंडई. तर त्याच्यासाठी असं करायचं आहे. आता आमच्याकडे झाडूचा हिर बोलतो आम्ही. हिर घेऊन ती अशी आतडीमध्ये घालून फिरवायची अशा प्रकारे. तुमच्याकडे काय दुसरी वस्तू असेल असं करायला तर तुम्ही असं करू शकताय. सो पलटवून घ्यायचं आहे एका साईडने टाकून, जसं की आई करते. हे बघा, हे पूर्ण परतून येते ती. हे बघा तुम्ही बघू शकता, पूर्ण आता परतवून घेतली आईने. कष्ट आहे साफ करायला. हा, आणि लांब असतात आतड्या, तर मंडळी जरा कष्टच आहेत. सो मंडळी पटापट अशा प्रकारे परतवून घेऊया सगळ्या. मंडळी फायनली आतड्या अशा प्रकारे परतवून आणि अशा प्रकारे क्लीन पाणी निघेपर्यंत 5-6-7 पवटी तरी, म्हणजेच 6-7 वेळी तरी असं धुवून घ्यायचं आहे. तर आणि मोठी गोष्ट आता इकडे हे कशा प्रकारे साफ करायचं आहे तुम्ही बघून घ्या. हे पण तसंच स्वच्छ पाणी निघेपर्यंत सगळं धुवून घ्यायचं आहे. आणि नंतर मग गरम पाण्यात टाकायचे. आणि मग हा काळा भाग असतो तो सगळं असं वरचं जाळी काढून घ्यायची. दाखवते मी आधी. उकळून झाल्यानंतर गरम पाण्यात टाकल्यानंतर सगळं निघून येतं. आधी हे स्वच्छ धुवून घेऊया. पाणी खूप आहे म्हणजे याला पाणी भरपूर लागतंय स्वच्छ करायला. सो पटापट धुवून घेऊया. हे पण असं 5-6 पाण्याने तरी धुवून घ्यायला लागतं, क्लीन करायचं व्यवस्थित. सो मंडळी अशा प्रकारे दोन्ही गोष्टी आपल्या धुवून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता वजरी आणि या इकडे आतड्या आहेत मंडळी. तर आता नेक्स्ट प्रोसेस काय करायचं आहे, तर इकडे तुम्ही बघू शकता चूल आपली रेडी झालेली आहे. पाणी पण तापलेलं आहे, वाफ येते पाण्यातनं आणि आग पण चांगली पेटलेली आहे. आणि आज पण स्वच्छ पाणी चुलीवरच बनवतोय. खूप वेळा बनवलाय पण आता मला वाटतं 1-2 वर्ष नाहीच बनवणार आहे आम्ही. तर 1-2 वर्षानंतर बनवतोय. आणि खरं तर मंडळी गॅसवरती बनवलेलं आहे दरवेळेस, आणि आता फर्स्ट टाइम आता चुलीवरती आम्ही बनवतोय. म्हणजे माझ्या बघण्यात तर आता चुलीवरती पहिल्यांदाच नाही. सो मंडळी लेट्स गो. नेक्स्ट प्रोसेस आहे आपली. आता हे असं उकळत्या पाण्यात टाकायचं आणि उकळत ठेवायचं. आणि आता आगीचं काम आहे मंडळी. पाणी उकळलं पाहिजे फास्ट. बऱ्यापैकी तापलं आहे पाणी.
तर किती वेळ लागतो आई? एक 10-15 मिनिटं लागतील. मंडई फास्ट पाण्यावरती म्हणजे आपला एकदम आगीवरती तापलेला पाण्यावरती याला 10 ते 15 मिनिटं उकळून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला दिसेल की कशा प्रकारे साफ झालेले दिसेल एकदम. आणि मग डायरेक्ट बनवायला घेऊ. आणि या प्रोसेसला मंडई 100% आम्हाला रात्रच होणार आहे, कारण आम्ही आता खाताना रात्रीच्या जेवणासोबतच खाणार आहोत. त्याच्यामुळे मंडई फक्त साफ करून ठेवणार, साफ करून व्यवस्थित ठेवतोय प्रॉपर. रात्री बनवणार मस्त. तर मंडई फास्ट सर्व प्रोसेस करून घेऊया. मंडळी फ्यू मोमेंट्स लेटर आपली वजरी उकळून रेडी झालेली आहे आणि एक 15-20 मिनिटच करेक्ट तेवढाच टाइम मध्ये ठेवलेलं आम्ही. 20 मिनिटं असणार करेक्ट. 10-15 मिनिटं हो, तसा टाइम लावला नाही आम्ही, तर पण 15-20 मिनिटच झालीत करेक्ट. सो व्यवस्थित उकळलेले आहे. तुम्हाला इथे सफेद डॉट दिसत असतील 2, तर ते निघतंय आता हळूहळू. सो आता उतरवून घेऊया आणि साफ करून घेऊया. लेट्स गो. आई सोबत, आई पुढे पुढे, मी मागे मागे. सो अशा प्रकारे. आणि बाहेर करण्याचा एक फायदा आहे मंडई, पाणी डायरेक्ट ओतायला भेटते. गरम आहे, भरपूर गरम आहे, व्हेरी हॉट. आणि आता पूर्ण रबर सारखा झालाय मंडई ते उकळल्यामुळे, बघू शकताय. आतानंतर रबर झालाय आता प्रॉपर. ताटात काढून घेते. केवढ्याशा दिसत आहेत बघा मंडई, मगाशी केवढ्या दिसत होत्या. सो काढून घेऊया आणि जरा आता थंड पाणी टाकू काय नाही, याच्यात आता थंड पाणी टाकूया याच्यात मंडई. हे पण केवढं झालं बघा आता. आणि थंड पाणी टाकून पट्टापट साफ करून घेऊया याला. कशा प्रकारे साफ होईल आता तुम्हाला दिसेलच. हे थंड पाण्यात असं थोडं थंड आणि आता हे आता तुम्ही बघू शकताय लगेच निघेल आता एकदम. आणि ज्या गोष्टीचा मगाशी कंटाळा येत होता म्हणजे आता हे स्वच्छ झाल्यानंतर, वाईट दिसल्यानंतर तीच गोष्ट चांगली दिसायला लागली. कशी दिसते बघा आता. आता एकदम जबरदस्त दिसते आणि एकदम इझी निघते. आता तुम्ही बघू शकता फास्ट. गरम पाण्यात टाकल्यानंतर हे सगळं आपणच येते. मी आता चमचा घेऊन काढते, कारण चमच्याने फास्ट होईल. हे बघा, असे चमच्याने करून घ्यायचं आहे असं. सो मंडई खूप वेळाच्या प्रतीक्षेनंतर आणि सगळ्यात जास्त वेळ लागलाय तर या गोष्टीला लागलाय मंडई. 25 मिनिटं लागली त्याला. तर अशा प्रकारे आपली वजरी साफ करून झालेली आहे. आणि कशी दिसते बघा, एकदम क्लीन व्हाईट. आणि आता तुम्ही म्हणू शकत नाही की ही मगाशी वजरी होती. आणि मंडळी मगाशी तुम्हाला म्हणजे तुम्ही जर बघितलात तर एवढी वाटत होती आणि आता केवढीशी झाली बघा साफ केल्यानंतर, उकळल्यानंतर. आणि आता याचे पीस करून घ्यायचे. याचे पीस तुमच्या याच्यानुसार तुम्ही करून घ्या, तुम्हाला जसे पाहिजे तसे, लहान मोठे. सो आम्ही आता इकडे करून घेतोय पीस. नंतर पारंपरिक आडाळा. एकदम कवर वगैरे असतं रबराचं तसं वाटतंय. सो पटापट कटिंग करून घेऊया. तर मंडळी फायनली आपली वजरी अशा प्रकारे आम्ही कट करून घेतलेली आहे. आणि जसं की बोललो होतो तुम्हाला की रात्री बनवणार होतो, तर बघता बघता रात्र झालेली आहे. आणि तुम्हाला एकदम झटकन झाल्यासारखी वाटली असेल तर मधच्या वेळेस आईने कुठेतरी जाऊन आलेली आहेत. तर आईने गेले होते रथ बघायला अखेरीला गेलेलो. आणि असंच अचानक मी हे साफ करून घरात आले तर मिस्टर बोलले काय चल अखेरीला जाऊन येऊया. अचानक ठरलं, काय त्यांच्या मनात आलं काय माहिती. लगेच तयारी करून तशीच गेलो आणि जाऊन येलो. 1 नंबर जत्रा आहे, भारीच आहे. जाऊन येली मंडई, मजा मारून येली. तिथे आम्ही पहिल्यांदाच गेलो, मला माहिती पण नव्हतं एवढी मोठी जत्रा असते. आणि तिथे गेल्यावर समजलं, म्हटलं अरे म्हणजे आधी माहिती असतं तर मग आम्ही सगळीच रिक्षा घेऊन गेलो असतो आणि तिकडचा मस्त ब्लॉग झाला असता. पण ते आता पैसे ते देणार असतं काय सांगा का पुढच्या वर्षी देणार असतं. निर्धार झालं तुझ्यात पैसे दुखत चांगलं असते. बस सो मंडई आपण डिश कडे वळूया, गप्पा संपणार नाहीत आमच्या. सो अशा प्रकारे वजरी कट करून घेतलेली आहे. एवढे छोटे छोटे पीस केलेत. आणि सामग्री तुम्ही बघून घ्या काय काय लागणार आहे. कांदा, टोमॅटो, आपला मसाला, हे काळी पूड आहे, आलं लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे, हळद आहे, यात आपलं रेग्युलरचं वाटण आहे, लॉक असतं म्हणजे हे बघा खोबऱ्याचं वाटण आहे, कांदा खोबऱ्याचं वाटण आहे. आणि आम्ही बनवतोय मालवणी पद्धतीमध्ये आमच्या. तर
तर आमच्या पद्धतीमध्ये कशी बनते आता तुम्हाला कळणार आहे. सो इकडे आईने तेल गरम होत ठेवलेलं आहे. आणि मंडळी आग एकदा फास्ट पेटली की एकदम स्पीड मध्येच पेटणार, नाहीतर पेटत नाही, नाहीतर हळूहळू पेटते. पण मजा येते म्हणजे चुलीवरच्या जेवणाला. आणि हल्ली भरपूर दिवस आम्ही टेस्ट करतोय, चव वेगळी लागते भारी. आणि आता बकऱ्याची वजरी फर्स्ट टाइम आम्ही चुलीवरती आता काही दिव्या खाणार नाही ते खात नाही. मंडळी पहिली गोष्ट तर कांदा फ्राय करून घेऊया व्यवस्थित. कांदा व्यवस्थित परतून घेऊया आधी. तर मंडळी बघता बघता आपला कांदा तर फ्राय झालेला आहे, ऑनियन. आणि आता त्याच्यामध्ये ऍड करते आई टोमॅटो. हे मी थोडं वाचवते, ते दिव्यासाठी आहे, कारण ती एक खात नाही तर ती चिकन बनवणार आहे तिच्यासाठी. तर मंडळी टोमॅटो पण रेडी झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये आता आई ऍड करते कसली पेस्ट आई? आला लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची. आता कलर बघा मंडळी एकदम जबरदस्त दिसतंय. हैदराबादी काहीतरी बनतंय असं वाटतंय, हिरवा हिरवा दिसतंय त्याच्यावरून. एक हैदराबादी बिर्याणी बनवूया आई ना, लवकरच मंडळी हैदराबादी बिर्याणी बनवूया. तू सांग तुझी टेक्निक कशी बनवून बघूया. तर यात आता हळद ऍड करूया. हळद, आपले मसाले भर बसतोय, 2 चमचे मसाला वगैरे तुमच्या म्हणजे क्वांटिटीवर अवलंबून आहे. तुम्हाला जेवढं जास्त तिखट हवंय तसं. आणि जेवण करणाऱ्यांना घरात रेग्युलर ज्यांना तो अंदाज असतोच, त्यांना काय सांगायची गरज नाही. माणसं पण कमी जास्त असतात त्यामुळे अंदाज कमी जास्त होतोच. आता मंडळी एवढा जबरदस्त सुगंध पसरलेला आहे, मसाल्यांची टेस्ट अतिशय उत्तम. त्यातच आता आपली वजरी ऍड करून घेतलेली आहे. एकदम खमंग वास सुटलेला आहे मंडळी. आणि याला शिजायला जास्त वेळ लागणार नाही, कारण ऑलरेडी आम्ही ती उकळून घेतलेली आहे गरम पाण्यात, त्याच्यामुळे आता बऱ्यापैकी डन झालेलीच आहे. बनवायला वेळ लागत नाही म्हणजे अजिबात. फक्त साफसफाई वगैरे याच्यातच वेळ जातो. नाही साफ करायला वेळ लागतो. आणि पाणी मात्र भरपूर पाहिजे. पाणी भरपूर पाहिजे म्हणजे तुम्ही विहिरीवर कळशाने पाणी आणून करत असाल तर मात्र तुमका विहिरीवरच घेऊन जायची लागते वजरी साफ करू. आम्हाला 2-3 बादल्या पाणी लागले. तर आता एक वाफ काढून घेऊया मंडळी. नंतर मग पाणी टाकायचं थोडं. तर आता झाकण काढून बघूया. वाफ आली, एक वाफ काढून घेतलेली आहे मंडळी. मी यात थोडं पाणी टाकणार आहे. तर आम्हाला ही भातासोबत हवी आहे. नाही भात म्हणजे आमचा जीव की प्राण. भाकरी चपातीचा आम्हाला एवढा काय नाही, पण भात. तर आता याच्यावर झाकण ठेवूया, ते परत एक उकळी काढूया. मंडळी आता चेक करून बघूया. बघू शकताय मस्त अगदी जबरदस्त उकळी आलेली आहे, एकदम जबरदस्त. आता वाटण टाकायचं. आणि आता मंडळी त्याच्यामध्ये ऍड करणार आहोत वाटण, मोस्ट इम्पॉर्टंट. मंडळी अशा प्रकारे वाटण ऍड करून घेतलेलं आहे. आणि कधीतरी आमच्या पद्धतीत पण बनवून बघा, मालवणी पद्धतीत वाटण वगैरे टाकून अशा प्रकारे सेम. आणि वाटण काय काय घातलेलं आहे? खोबरा, कांदा आणि आलं लसूण खोबरा कांदा एकत्र भाजायचा आणि त्याचं वाटण मिक्सरला लावून घ्यायचं मंडळी. हे रेग्युलर रोज आपण भाजी आमटीसाठी वापरतो तेच. तर हे आता खोबरं शिजू द्यायचं थोडा वेळ. परत एकदा झाकण ठेवूया.
सो मंडळी बराच वेळ झालेला आहे आणि नाव इट्स शो टाइम. बघूया आता आपलं रेडी झालेली आहे काय नाही आपली वजरी. सो बघू शकता कशा प्रकारे उकळी आलेली आहे जबरदस्त आणि एकदम जबरदस्त वास येतोय. तुम्ही इथे लाईव्ह असता तर तुम्हाला अनुभव आला असता प्रत्यक्ष. आणि आता त्याच्यामध्ये ॲड करतोय फायनल स्टेप आपली कोथिंबीर. अतिशय उत्कृष्ट मंडळी. आणि आता वाट बघतोय फक्त तर ती म्हणजे चव घेऊन बघायची काय आई. आणि चव पण आईच घेऊन बघते त्याच्यामुळे सगळं आईक दिला. अनबॉक्सिंग आणि चव बघूचा काम आईचा आणि बनवचा सुद्धा. चला म्हणजे आता धूर येता म्हणजे त्याच्यामध्ये तुमका इतक्या प्रॉपर दिसायचं नाही तर एवढा क्लिअर दिसणार नाही पण रेडी झालेली आहे. सो लेट्स गो. जाऊया आता घरात आणि टेस्ट करून बघूया. चला आई पायी हळूहळू चला. चला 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 मंडळी आईच्या पाठनं. लेट्स गो. हातात ना सोडशीत पाय घसाशीत तर आमचा आशीर ठेशीत. कामे आशीर आम्ही लटकलो. चला चला वळीत घ्या हॉलमध्ये. हात धरू हात धरू. हा पप्पा आता ए बाबू रिंग आण जा. चला पप्पा हेडफोन काढ. हात वळला माझं. हो पप्पा टोप सुटत हातात ना. आज पप्पा टेस्ट करून सांगे मला थोडा दमन झाला. काय सांगतो मंडळी या टेस्ट करून बघूया पटापट. सो मंडळी फायनली अशा प्रकारे पान रेडी केलेलं आहे. केळीचं पान मंडळी कारण आमच्या पारंपरिक पद्धतीमध्ये केळीच्या पानात आज जेवणार आहेत आणि टेस्ट करणार आहेत पप्पा. पप्पा विराजमान झालेले आहेत आपल्या सीटवर. त्याच्यानंतर आई इकडे. पप्पा पाणी देऊ तिकडे झाला तर. सो सुरू करा पप्पा. पेटान जाऊ दे. मी पण करू. थांब आधी पप्पा खाऊन बघू काय केलंस. मीठ बीठ बरोबर घातलंस का नाही कळताला कसा. आई नंदन केल्या ना करा. पहिलो घास खाल्लेलो हा मंडळी. आणि काय मीठ मीठ आहे जबरदस्त झाला रे. खतरनाक एक नंबर सगळं व्यवस्थित. सो मंडळी जेव्हा पप्पांबरोबर जेव घेवा आमका जेव टाइम असा अजून जरा घाय असा माका. गाड्याची घाय असा भाड्याची घाय. तुम्ही सुद्धा या जेवायला. जबरदस्त एक घास आपुलकेचो बघा. आपुलकेचो घास मंडळी तर या जेवायला. सो मंडळी आता आपला टर्न आहे. ह्या आईने बनवलेलं आहे ते. सो मंडळी आ करा. पहिली गोष्ट तर फुकान गाव करायचा तोंड माझा हात काय घ्याई. कसा आला आई भारी. सो मंडळी आ करा टेस्ट करून बघतो. ये बाबू घे मरे. म्हणजे अमेझिंग म्हणजे अमेझिंग. विषयच नाही. एकटीच खातो म्हणजे एकदम जबरदस्त झालेलं. एकदम म्हणजे तुफानी काय विषयच नाही. एकदम जबरदस्त. खायला जा डायरेक्ट म्हणजे जेवायला जा. मंडळी टेस्ट पण करून झालेली आहे आणि आपण आलोय आपल्या खालच्या घरी. तर आमच्या पद्धतीमध्ये सुद्धा बनवून बघा. वाटप वगैरे घालून खोबऱ्याचं वाटण घालून बनवून बघा. एक नंबर लागते. अतिशय उत्कृष्ट आणि खतरनाक झाली होती. आम्ही तर आता जेवलोय जस्ट. त्याच्यानंतर लगेचच जेवण वगैरे झालेलं आहे आमचा. थोडा वेळ थांबलो होतो 5-10 मिनटं. दिव्या तिचं चिकन बनत होती त्याच्यामुळे. सो मंडळी आता झालेले आहेत करेक्ट 11:15 आणि आपल्याला भाड्याला निघायचं आहे 11:30 कुडाला जायला. सो बिझी लाईफ आणि हार्डवर्किंग अनस्टॉपेबल हार्डवर्क करायचे आहेत मंडळी. तर बाकी काय नाही. त्याच्यानंतर येऊन व्लॉग एडिट करेन आणि बाबू कदाचित गाडी धुवेल कारण गाडी खूप रंगलेली आहे. किती उशीर झाला तरी चालेल मला गाडी धुवायचीच आहे. सो मंडळी आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.